सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील दोडामार्ग तालुक्यात अज्ञात व्यक्तींनी मंत्री केसरकर यांच्या नावाने थेट बॅनरबाजी करत त्यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली आहे। दोडामार्गमधील घसरलेली रुग्णसेवा, रोजगार, पर्यटन आणि विकास हे मुद्दे पकडून काहींनी दिवाळीत दीपक केसरकर यांच्या नावाने बॅनरबाजी केल्याने वातावरण तापलंय। दोडामार्ग तालुक्यात शहरातील ग्रामीण रुग्णालय आणि मुख्य बाजारपेठ या ठिकाणी हे बॅनर लावण्यात आले। 2 ठिकाणी हे वेगवेगळे बॅनर लावलेत। पहिल्या बॅनरमध्ये पत्र लिहिण्यात आले, प्रिय दीपक भाई, तुम्ही 2 वेळचे नगरसेवक, एकदा नगराध्यक्ष, 3 वेळा आमदार, एकदा जिल्ह्याचे पालकमंत्री, 4 वेळा पक्ष बदलल्यात आणि आता तर शिक्षण मंत्री। तुम्ही वरती चढत गेल्यात आणि प्रत्येक येळाक नईन काय सांगल्या। आमका पटत गेला। हत्तींच्या येळाक तसा, पूर इलो तेव्हा तसा, शेतीचा नुकसान झाला तेव्हाही तसाच, आणि आता तर तुम्ही स्वतः शिक्षण मंत्री असताना आमच्या दोडामार्गातले 90% शाळा बंद पडलेत। असा कित्येकदा झाला। आता तर आमच्या दोडामार्गातली आरोग्य व्यवस्था संपल्यात जमा असा। लोकांका साधो सर्दी ताप इलो तरी गोव्यात जाऊचा लाग। हल्लीच्या हल्ली दोडामार्ग हॉस्पिटलातली बाळंतपणा बंद झाली सर। 2 महिन्यात 54 बाळंतपणा गोव्यात झाले। मागच्या 15 वर्षात जग खय गेला आणि आम्ही थयच रवलो। आता तुमका अजूनही वेळ देऊ होय म्हणतासात। ह्याच्यापेक्षा आणखीन काय वेगळा करतल्यात भाई? पुरे आता, थांबा आता। आपलो 15 वर्ष विकासापासून वंचित रवलेलो एक दोडामार्गवालो। तर दुसऱ्या ठिकाणी लावण्यात आलेल्या बॅनरमध्ये भाई दोडामार्ग रुग्णालयातील आरोग्य सेवा राम भरोसे, कंत्राटी डॉक्टर यांनी दिला राजीनामा। गेले 2 महिने महिला प्रसूती कक्ष बंद। भाई, आपण 15 वर्ष आमदार, 2 वेळा मंत्री आणि 4 वेळा पक्ष बदलून देखील दोडामार्गातील नागरिकांना चांगली आरोग्य सेवा देऊ शकत नाही। अजून किती संधी द्यायची तुम्हाला? #बॉयकॉट दीपक भाई 2024। या बॅनरबाजीबाबत दोडामार्ग शिवसेनेचे शहर प्रमुख योगेश महाले यांनी दोडामार्ग पोलिसांचं पत्र देत लक्ष वेधलं। मंत्री केसरकरांविरोधात लागलेल्या निषेधार्ह आक्षेपार्ह बॅनर कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी त्वरित हटवण्याची मागणी महाले यांनी केली आहे। त्यानुसार दोडामार्ग शहरासह तालुक्यात बांदा आणि तिलारी राज्यमार्गावर सुद्धा लावलेले बॅनर हटवण्याची मोहीम पोलिसांनी सुरू केली आहे। खरं तर दिवाळीच्या आदल्या दिवशीच मंत्री दीपक केसरकर यांनी आपण पुन्हा एकदा विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलं होतं। काही जण खासदारकी लढवणार असल्याचं सांगून आपली बदनामी करतायत, मात्र काही झालं तरी आपण पुन्हा एकदा ही निवडणूक लढणार असा दावा त्यांनी केलाय। त्यानंतर लागलेल्या बॅनरची आता जोरदार चर्चा सुरू आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।